अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. गणरायाचं आगमन अवघ्या काही दिवसांवरती येऊन ठेपल्यानं मुंबईत सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाची लगबग सुरू झाली आहे. काल रविवार सुट्टीचा असल्यानं सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाने एकापेक्षा एक भव्य दिव्य अशा गणेश मूर्त्यांचं आगमन मोठ्या जल्लोषात आणि उत्साहात केलं. कुलाब्याचा युवराज म्हणून प्रसिद्ध असलेल्या गणेशोत्सव मंडळाची गणेश मूर्ती यावर्षी श्री प्रभू रामचंद्र यांच्या आयुष्यात पवनपुत्र श्री हनुमान यांच्यावरती आरूढ झालेली आहे. ही गणेश मूर्ती भव्य आणि तेवढीच सुबक असल्यानं मुंबईकरांचं लक्ष वेधून घेत होती. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज.